ऐतिहासिक वस्तूंनी परिपूर्ण संग्रहालय अशी ओळख टाउन हॉल वस्तू संग्रहालयाची आहे। आता या संग्रहालयातील ऐतिहासिक वस्तू परदेशातील संग्रहालयात काही कालावधीसाठी प्रदर्शित होणार आहेत। न्यूयॉर्क इथल्या द मेट म्युझियम ऑफ आर्ट या संग्रहालयात 17 जुलै ते 13 नोव्हेंबर 2023 या कालावधीत प्राचीन बौद्ध संस्कृतीवर आधारित द युटर ऑफ अली बुद्धिस्ट आर्ट इन इंडिया या विषयावर प्रदर्शन मांडण्यात येणार आहे। यामध्ये जगभरातील विविध वस्तुसंग्रहालयातून बौद्ध संस्कृती संदर्भातील माहिती कलाकृतींचा समावेश असणार आहे। या प्रदर्शनात कोल्हापुरातील टाउन हॉल वस्तुसंग्रहालयातील 8 ऐतिहासिक कलाकृतींना स्थान मिळणार असून यात समुद्र देवता, हत्तीवरील स्वार, जैन शुभचिन्ह, रोमन पदक, खेळण्यातील गाडा, भांड्यांचे नक्षीदार दांडे या वस्तूंचा समावेश आहे। सन 1945-46 दरम्यान पंचगंगा नदी काठावरील प्राचीन ब्रह्मपुरी टेकडी परिसरात कोल्हापूर संस्थानचा पुरातत्व विभाग आणि डेक्कन कॉलेज पुणे यांनी उत्खनन केलं। या उत्खननात सापडलेल्या वस्तूंसाठी 30 जानेवारी 1946 कोल्हापूर वस्तुसंग्रहालयाची स्थापना झाली। पुढे 1949 टाउन हॉल उद्यानातील कोल्हापूर नगर मंदिर इथं हे वस्तुसंग्रहालय हलवण्यात आलं। या संग्रहालयातील वस्तू आता अमेरिकेतील प्रदर्शनात प्रदर्शित केल्या जाणार असल्याचं सहाय्यक अभिरक्षक उदय सुर्वे यांनी सांगितलं। न्यूयॉर्क येथे मेट म्युझियम जे आहे, मेट्रोपॉलिटन म्युझियम ऑफ आर्ट न्यूयॉर्क, इथं या वस्तू जात आहेत। 8 प्रकारच्या वस्तू आहेत, धातूच्या आहेत आणि म्युझियम ते तिथे प्रदर्शन संपल्यानंतर त्यानंतर ते कोरियामध्ये होणार आहे। कोरियामधलं प्रदर्शन संपल्यानंतर काय असेल ते, ह्या वस्तू परत काय असेल ते कोल्हापूरमध्ये आपल्याकडे येणार आहे। या वस्तू जाण्याचं म्हणजे कसं आहे की या ब्रह्मपुरी उत्खननात मिळालेल्या आहेत, त्यामध्ये काही समुद्रदेवतेची पण आहे, ग्रीक समुद्रदेवता ज्याला पोसायडन म्हटलं जातं, तर अशा वस्तू आपल्याकडे उत्खननामध्ये मिळाले याचा अर्थ हा त्या काळात कोल्हापूर आणि याचा जागतिक व्यापाराचा यांचा कोल्हापूरचा संबंध होता हे त्या पुराणांवरनं सिद्ध होतं।